हेलो फ्रेंड्स देखो यहाँ मोर तुमुड़ी बंध आम गाँ तुमुड़ी बंधर गणेश पूजा चली गणेश चतुर्थी जापारी वीडियो मध्यम देखते बढ़िया डेकोरेशन है। जगाचा तारणहार तू या विश्वाचा पालनहार तू मोदक प्रिय तू मंगलदाता भक्तांची कामना पुरविता महाद्वार या नगरीचा तू महाद्वार या नगरीचा तू दैवत अमुचा विनायका तू दैवत अमुचा विनायका हे गजानन हे गजानन हे गजानन हे गजानन हे गजानन तू आदिश्वर तू परमेश्वर तूच ईश्वर हे गजानन हे गजानन हे गजानन हे गजानन करता तू दुख हरता बाप्पा विनायका हे गजवंदन पार्वती नंदन बाप्पा विनायका सर्वजनाचे प्रिय दैवत बाप्पा विनायका महाद्वार या नगरीचा तू राजा विनायका राजा विनायका तू राजा विनायका राजा विनायका तू राजा विनायका हे गजानन हे गजानन हे गजानन हे गजानन हे गजानन तू आधीश्वर तू परमेश्वर तूच ईश्वर हे गजानन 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 गोला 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 आइला आइला ए बुआ चिराग ए चिराग ए चिराग ए चिराग काय आयुष काय चिराग आई बता
ଓ ତତେ କଣ ହାଲିଆ ଲାଗିଲା ଶୋଇ ପଇଲୁ ହାଲିଆ ଲାଗିଲା ଶୋଇ ପଇଲୁ ଓ ଓ ଇଏ ବିଜାର ହେଇଗଲାଣି कोई न चली कौन करछि आसो कौन करछिला कोर करछि की नाइ पूरा पूरा ऊपर को उठेबो पहले तो